मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आहे संडे आणि आज सुट्टी आहे. तर संडेला ऑलमोस्ट सुट्टीच असते सगळ्यांना. तर आज आमचा एक छोटासा प्लॅन आहे. जसं की मी तुम्हाला लास्ट व्हिडिओमध्ये म्हटलं होतं की मी बँगलोरमध्ये आली आहे वापस. ऑफिस माझं इथे असतं, तर तुम्हाला बँगलोरचे व्हिडिओज पाहायला भेटतील. तर आम्ही एक प्लॅन केला आहे आम्ही मित्रांनी मिळून. आज संडेच्या दिवशी माझा एक मित्र, भाऊ, ऑफिस कलीग याच्या आम्ही घरी चाललो आहे आणि एक छोटीशी पार्टी करतो आहे. परंतु त्याचा सकाळी फोन आला की त्याचा गॅस संपला आहे. तर तरी पण त्यांनी काहीतरी जुगाड केला आहे आणि त्यांनी काहीतरी म्हणजे ॲडजस्ट केलं आहे. बघूया आता घरी जाऊन काय केलं आहे त्यांनी. काय चूल मांडून ठेवली आहे आमच्यासाठी. तर बघूया आणि आता निघूया. कसं झालं सगळं? आले आले काम केलं मी. ओल्ड मूल गेला माझं. पायात घुसून काचा खाली नसेल गेलं. लागले हाताला. असं मी पहिल्यांदा पाहते आकाशला. असं साफसफाई नाहीतरी आधी पीजी मध्ये वगैरे असताना हे चल करते कर, दुसऱ्याला सांगायचा. नाही मी स्वतः करत असते. हा अक्षय इथंच मुक्कामाला होता वाटतं. अक्षय इथंच मुक्कामाला होता. झालं सगळं बस करू. चिकनची भाजी रेडी आहे. वाफ तयार होती त्याची. भूक लागली वाटतं.